महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील पहिले भव्य कृषी प्रदर्शन कळस कृषी प्रदर्शन 11 ते 14 जानेवारी 2018। ज्येष्ठ नागरिकांना येणाऱ्या अडचणी आणि समस्या सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करू अशी ग्वाही अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांनी दिली आहे। पोलीस स्थापना दिनानिमित्तानं अकोले पोलीस ठाण्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या मेळाव्यात शिळीमकर बोलत होते। 2 जानेवारी हा पोलीस महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस आहे। या दिवसाचं निमित्त साधून अहमदनगर जिल्हा पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक माननीय रंजन शर्मा साहेब यांनी नागरिकांमध्ये जाऊन पोलिसांचा नागरिकांचा सुसंवाद व्हावा, जेणेकरून लोकांच्या वेगवेगळ्या घटक डॉक्टर इंजिनियर्स ज्येष्ठ नागरिक तरुण मुलं विद्यार्थी या समाजातल्या सर्व घटकांशी संपर्क साधला जावा आणि त्यांच्या समस्या जाणून घेऊन एक चांगला सुसंवाद साधून समाजाला एक चांगली सेवा पोलीस दलाकडनं मिळावी ह्या अपेक्षेने हा उपक्रम राबवलेला आहे आणि पोलीस दलाबद्दल जे काही गैरसमज आहेत ते दूर व्हावेत याच्यामागचा हा उद्देश आहे। आणि आज ज्येष्ठांनी या ठिकाणी अकोल्यात केलेलं मार्गदर्शन आणि दिलेली साथ आणि दिलेले आशीर्वाद आम्हाला निश्चितच चांगलं काम करण्यासाठी बळ देतील। या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक यांचा अनुभव त्या त्या क्षेत्रातला दांडगा आहे आणि त्याचा आम्हाला या ठिकाणी समाजाशी संवाद साधताना आणि वेगवेगळ्या त्यांच्या क्षेत्रातला असणारा अनुभव त्या त्या क्षेत्रातले प्रश्न सोडवताना निश्चितच त्याचा आम्हाला फायदा होणार आहे। राष्ट्रसेवा दलाचे सैनिक साथी नारायणराव एखंडे यांना पोलीस ठाण्याचा पोलीस निरीक्षक म्हणून कार्यभार देण्यात आला होता। याप्रसंगी ज्येष्ठ नागरिकांनी अनेक तक्रारी केल्या। आजारपण, आर्थिक अडचणी, एकटेपणा, आधार कार्ड काढताना येणाऱ्या अडचणी या प्रकरणी ज्येष्ठांनी मनातील खदखद व्यक्त केले। ज्येष्ठ नागरिकांचं पहिल्यांदा स्वागत होईल। त्यांच्या ज्या असतील समस्या त्या आमच्या पोलीस स्टेशनमध्ये समजून घेतल्या जातील। आमचे जे काही अधिकारी आहेत सबॉर्डिनेट त्यांना काय सूचना द्यायच्या असतील त्या पण मी देईल। विधायक असतील त्याचा त्यांनी योग्य विचार करावा अशा प्रकारचं सूचित करील आणि योग्य तो न्याय त्यांना द्यावा, तत्काळ मार्गदर्शनही करावा हवं असलं तर अशा प्रकारचं ज्येष्ठ नागरिकांसाठी मी करावी। ज्येष्ठासाठी हा सन्मान निश्चितच म्हणजे आमच्यासारख्याने ज्यांनी पोलीस स्टेशनची पायरी कधी चढली नाही त्यांना या सन्माननीय खुर्चीवरती बसायला मिळालं। काय दुसरं असं की जनतेच्या समस्यासाठी या खुर्च्या किती महत्त्वाच्या आहेत आणि मला तर स्वतःला असं वाटतं इथं क्वांटम थिअरी जी होती पूर्वी की काट्यावरती बसल्यावर माणसाला कसं जाणवतं तसं मला ताटकळ्यासारखं या ठिकाणी झालेलं आहे। काय क्वांटम थिअरी म्हणजे सुखासाठी माणसाला आहे ना सुखात असलं तर किती वेळ आनंद वाटतो, परंतु काट्यावरती उभं जर असलं ना तर क्षणामध्ये त्याला असं वाटतं की खूप वेळ आपण झाला उभं आहे त्या काट्यावरती। अशा पद्धतीने जाणीव होते या खुर्च्या म्हणजे नुसत्या मानाच्या जर दिसत असल्या तरी अतिशय जबाबदारीच्या आणि काटेरी खुर्चीवरती काटेरी मुकुटच हा आहे अशा पद्धतीनं जाणवतं मला। तर यावेळी माजी प्राचार्य संपतराव नाईकवाडी, बाळासाहेब कोकणे, सुभाष बोराडे, TL बनगर, अनिल जोशी, डॉक्टर ज्ञानेश्वर वाघ, निवृत्त गटशिक्षणाधिकारी मारुती लांघी, निवृत्त प्राचार्य दिनकर वैराट, निवृत्त शिक्षक सुरेश खांडगे, कारभारी शेटे, लक्ष्मण सद्गीर, माधवराव भोर यांची उपस्थिती होती। सुभाष खरबस सह राहुल वेताळ, सी न्यूज मराठी, अकोले।